गुड मॉर्निंग गाइज, युनायटेड परब ब्लॉगच्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। तर आता वाजलेले आहेत सकाळचे 5:30 आणि बाहेर बघतो तर संपूर्ण काळोख आहे। तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत कोंडाणा बौद्ध लेण्या एक्सप्लोर करण्यासाठी। माझ्याबरोबर माझा मित्र असणार आहे राहुल। आजची ही प्लेस आपल्याला त्यानेच सजेस्ट केलेली आहे। उठलो तर बॅटरीज वगैरे चार्जला लावल्या, बॅटरी चार्ज होत राहतील तोपर्यंत आंघोळ करून फ्रेश होतो आणि पटापट निघतो। तर आता मी रेडी होऊन खाली आलोय। बघितलं तर बाहेर खूप काळोख आहे, नुकते 6 वाजले, पण ठीक आहे, जेवढं लवकर निघू तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे, कारण ट्रॅफिकच्या अगोदर डेस्टिनेशनला पोहोचलं तर खूपच बरं होईल। आता मी राहुलला कॉल केलेला, राहुल सुद्धा रेडी झालाय। सो तो आता मला बाहेरच्या रस्त्यावर भेटेल, सो त्याला पिक करूया आणि मग आपण निघूया। तर आता आम्ही थांबलोय चहा पिण्यासाठी आणि सोबतच काहीतरी नाश्ता करू। खूप भूक लागली आहे, कारण सकाळी काही खाऊन निघालो नव्हतो। रस्त्याने येताना वाटलं नव्हतं एवढी थंडी असेल, तरी नशीब फुल आता तर टी शर्ट घातलंय। तर आता आम्ही दोघांनी मिसळपाव ऑर्डर केले। तर आता मिसळपाव येईपर्यंत मी तुम्हाला माझ्या मित्राला भेटवतो। मीट माय फ्रेंड राहुल। हाय गाइस। हा माझा शाळेतला मित्र आहे, जो मला आता 2-3 वर्षानंतर आता भेटतोय। मध्येच कुठेतरी गायब झाला होता, त्याला पण 2 आठवडे सुट्टी आहे। तर त्यामुळे आता आम्ही म्हटलं कुठे फिरून येऊ। उद्या दिल्लीला सुद्धा जाणार आहोत। याला मगाशीच इंट्रोड्यूस करणार होतो, पण म्हटलं हा काळोखात दिसेल तर बरा। तर आता मस्त आपली मिसळ आलेली आहे। तर मित्रांनो, आता वाजलेत 10 आणि आम्ही कोंडाणे केव्हच्या जो डोंगर आहे त्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहोत। 10 वाजलेत तरी पण थोडी थंडी आहे इथे, कारण इथून माथेरान अगदीच थोड्या अंतरावर आहे। मित्रांनो, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर बाय रोड सुद्धा येऊ शकता आणि ट्रेनने सुद्धा येऊ शकता। ट्रेनने म्हणजेच तुम्हाला कर्जत आणि कोंडाणे केव्ज कर्जतवरून 14 किलोमीटरच्या अंतरावर आहे। बाय रोड आला तर तुम्ही सहज गुगल मॅपवर सर्च करून येऊ शकता। तर आता राहुलचा मित्र सुद्धा आलेला आहे। काय नाव मित्र तुझं? प्रतीक तामानेकर। पायवाट बघून तरी एवढं काही डेंजरस असं वाटत नाही आहे, पण आता पुढे जाऊन बघू आपण। नॉर्मलच आहे, जसं आपण गावी डोंगर चढतो त्याचप्रमाणे ही वाट आहे। तर आता बरंच झालं, आम्हाला एक कोणतरी गायडन्स हवाच होता, तर राहुलचा मित्र आला आणायचं आहे। तुम्ही या पायवाट्याने असं जर वरती याल तर झाडांना असे काही सायनिंग बोर्ड लावलेले आहेत, जे तुम्हाला लेण्यांकडे जाण्याचा मार्ग दाखवतात। आणि इथे आजूबाजूला सगळी आदिवासी वस्ती आहे। आता आम्ही जिथून येत होतो ज्या रोडने, तर तिथे आम्हाला 2 आदिवासी पाडे मिळाले। रानमेवा इथे खूप सारी खडकं आहेत। आय थिंक इथून पाण्याचा प्रवाह जातो असं वाटतं पावसात। तो मित्रसुद्धा म्हणत होता की पावसात इथे आल्यावर मस्त वाटतं। अजून एक धबधबा आहे इथे, पण तो पावसात चालू असतो। आता बघाल तर इथे काहीच पाणी नाही आहे। पावसात इथे खूप मजा असते असं कळतंय। पावसाच्या वेळी जर तुम्ही आलात आणि आम्ही जिथे गाडी पार्क केली आहे तर तिथे पार्किंगचे पैसेसुद्धा घेतात आणि तिथे खाण्यासाठी वडापाव किंवा चहाचे स्टॉल वगैरे सुद्धा असतात। पण आता तसं काहीच नाही आहे, कारण आता कोणी इथे येत नाही जास्त। आणि लेण्यांपर्यंत आम्ही ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत। एक इथून हा प्रवाह आहे पाण्याचा, तर त्या पाण्याच्या प्रवाहातून सुद्धा तुम्ही वरती जाऊ शकता आणि एक साईडने वाटसुद्धा आहे, तर त्या वाटेने सुद्धा जाऊ शकता। तुम्हाला जर अगदीच ट्रेकिंग करायचं असेल तर त्या प्रवाहातून गेलात तरी चालतंय। फायनली 1 किलोमीटरचं अंतर क्रॉस करून आम्ही या लेण्यांच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत। ह्या इथून लेण्यांच्या शिड्या आहेत, ज्या पावसात या शिड्यांवरून सुद्धा पाणी वाहत असतं। आणि इथे खाली एक बोर्ड लावलेला आहे, बोर्डावर या लेण्यांची संपूर्ण माहिती दिलेली आहे। तर तुम्ही जेव्हा पण कधी इथे याल तर हा पहिले बोर्ड वाचा।
ही सगळी माहिती वाचा. तर तिथून पुढे तुम्ही लेण्यांमध्ये गेलात तर तिथे लेण्यांमध्ये कसं बांधकाम केलेलं आहे आणि तिथले शिलालेख कसे आहेत हे सगळं तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता मी या पायऱ्यामधल्या जेमतेम 50 ते 55 पायऱ्या आहेत. ह्या ज्या लेण्या आहेत या इसवी सन पूर्व 2ऱ्या शतकात निर्माण केलेल्या आहेत. याच्यामध्ये एक चैत्यगृह आणि 7 विहार आणि 2 गुहा आहेत. तर आपण आता बघणार आहोत पहिले चैत्यगृह. तर चैत्यगृहात तुम्हाला एंट्री करायच्या अगोदर तुम्हाला चपला तुमच्या बाहेरच काढाव्या लागतात. चैत्यगृहाची जी कमान आहे हिचा साधारण आकार पिंपळाच्या पानासारखा आहे. तर असं भव्य दिव्य हे चैत्यगृह आहे, ज्याची उंची 9 मीटर, लांबी 22 मीटर आणि रुंदी 8.5 मीटर आहे. चैत्यगृहात इथे एक स्तूप आहे ज्याला हिनयान पंथ परंपरेनुसार बुद्धांचं प्रतीक मानलं जायचं. ज्या वेळेला इथे आक्रमण झालं त्यावेळेला हे तोडण्यात आलं होतं. याचा अर्धा भाग तुटला गेला, त्यामुळे आता हे अर्धच तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि या पूर्ण चैत्यगृहात असे 30 अष्टकोन आकाराचे स्तंभ होते जे कालांतराने खंडित झाले होते, पण त्यानंतर पुरातत्व विभागाने याची पुनर्निर्मिती केली. अष्टकोन म्हणजेच या स्तंभांना असे हे 8 कॉर्नर आहेत. ज्यावेळेला इथे आक्रमण झालं होतं त्यावेळेला इथे बऱ्याच लेण्यांची तोडफोड झाली, नाहीतर यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला जशाच्या तशा बघायला मिळाल्या असत्या. आणि या लेण्यांमध्ये ज्या भाषेत कोरलं गेलेलं आहे ती भाषा म्हणजे पाली भाषा. तर ही आहे बाराखडी इथे, आणि त्याच्यानंतर हे असे आकार, इकार, परत इकार, उकार, एकार, ऐकार, ओकार, औकार असं सगळं आहे. आणि जेम्स प्रिन्सेप यांनी 20 ऑगस्ट 1869 या पाली भाषेचं आपल्या दैनंदिन भाषेत ट्रान्सलेट केलं होतं, ती म्हणजे धम्मलिपी. आता आपण बघितली पहिली लेणी म्हणजे चैत्यगृह. आता आपण दुसऱ्या लेणीत जाणार आहोत, ती आहे विहार. तर आता विहारात जाण्यासाठी इथून अशा मस्त पायऱ्या आहेत ज्या आता थोड्याशा डळमळीत झाल्यात. आतमध्ये विहारात येताना थोडंसं वाकून यावं लागतं, कारण इथे वरती आपटण्याची शक्यता आहे. विहार लेणी म्हणजेच बुद्धकालीन भिक्खू विहार होतं हे, ज्यामध्ये 18 भिक्खू निवासस्थानं होती आणि 15 अष्टकोन स्तंभ होते. जे स्तंभ आता नष्ट झाले आहेत आणि ही निवासस्थानं तुम्ही बघू शकता, तर हे पण नष्ट झालेले आहेत. यांचे फक्त अवशेष उरलेले आहेत इथे. आणि इथे प्रत्येक निवासस्थानाच्या वर पिंपळाच्या पानाच्या आकाराची अशी एक कमान बनवलेली आहे. म्हणजे त्यावेळेचे भिक्खू लोक इथे राहत होते आणि त्यांचं चैत्यगृह हे बाजूलाच होतं. आणि तिथे थोडंसं पुढे गेल्यावर त्यांचे पाण्याचे 2 हौदसुद्धा आहेत. आणि हे विहार 23 फूट लांब आणि 8 फूट उंच आहे. म्हणजे कसं हे दगडात कोरलेलं असेल एवढं मोठं विहार, आपण ते या सगळ्या गोष्टींची कल्पनासुद्धा करू शकत नाही. आणि हे इथे 2 पाण्याचे हौद आहेत त्यावेळेचे. एक इथे आहे आणि एक छोटा आहे तो तिथे त्या साईडला आहे. आणि इथे एक आतमध्ये गुहा आहे. तर त्या गुहेत जायला आता परमिशन नाही आहे. आणि या एवढ्या मोठ्या खडकात या लेण्या कोरणं आणि शिलालेख कोरणं हे केवढं कठीण आहे आणि केवढं व्यवस्थित कोरलेलं आहे हे सगळं. खरंच त्यावेळेच्या लोकांची ही कमालच आहे. आणि चैत्यगृहाच्या बाजूलाच इथे एक शिलालेख कोरलेला आहे जे पाली भाषेत आहे, जे तुम्हाला मी मगाशी म्हणालो ना, तर ती भाषा आहे ही. त्या भाषेत असं लिहिलेलं आहे की कनस अंतेवासीना बलकेन कथन, ज्याचा अर्थ असा होतो की कन्नचे शिष्य बलकेनने हे सगळं निर्माण केलेलं आहे. तर विहाराच्या वरच्या बाजूलासुद्धा एक शिलालेख कोरलेला आहे ज्यावरसुद्धा पाली भाषेत काही कोरलं गेलेलं आहे, ते आता इथून दिसत नाही आहे. तर आता इथे कंप्लीट 8 लेण्या होत्या, त्यातल्या फक्त आता तुम्हाला 3च लेण्या इथे बघायला मिळतात. बाकी सगळ्यांचे फक्त अवशेष बाकी आहेत इथे, त्या सगळ्या नष्ट झाल्या. आणि मगाशी आपण जे पाण्याचे 2 हौद बघितले ते 3ऱ्या लेणीमध्ये येतात, पण तिथला पण बराचसा भाग असा डळमळीत झालेला आहे. आणि चैत्यगृहाच्या एक बाजूला गुहा आहे आणि एक मगाशी मी तुम्हाला पाण्याच्या हौदेच्या पाठीमागे एक गुहा दाखवली. अशा 2 गुहासुद्धा आहेत इथे. काही चोरवाटासुद्धा इथे आहेत. जर आता माझ्याकडे ड्रोन कॅमेरा असता तर तुम्हाला या सगळ्या लेण्यांचा एक लांबून मस्त व्ह्यू दाखवला असता. ते बघायला खूप मस्त वाटलं असतं.
तर मित्रांनो आता आमच्या सगळ्या लेण्या बघून झालेल्या आहेत. आता आम्ही जेवढा 1 किलोमीटर चालत आलो होतो तेवढंच आता परत खाली चालत जाणार आहोत. देन मग आम्ही तिथून राहुलने कर्जतमध्ये घर घेतलंय, सो तिथे जाणार आहोत, फ्रेश वगैरे होणार आहोत आणि प्रतीक आय थिंक तिथेच बाजूलाच कुठेतरी राहतो, सो त्याला टाटा बाय बाय करू. आणि त्याच्यासुद्धा खूप खूप आभार, त्याने पण आम्हाला खूप इन्फॉर्मेशन दिली या लेण्यांबद्दल. त्याला राहुलने सकाळीच एक तर फोन केला आणि विचारला तू येशील का, तर तो लगेच तयार झाला आमच्याबरोबर यायला. सो मान्यवरांचे खूप खूप आभार. चला तर मंडळी, आता वेळ झाली हा व्लॉग इथेच थांबवण्याची. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. बाय.